for a magnet? Two poles. Which are they? North and south. When north pole and south pole comes to each other, at that time what will happen? There will be attraction. When north and north, both the poles are come each other, at that time what will be there? Both the poles are same. At that time what happens, students? They will be attracted to each other? No. Why? What is the reason behind this? What is the reason behind this? Why we say these can't attract to each other? What is reason behind this? Because the poles are of equal. हे पोल्स का असणार आहे? इक्वल असणार आहे. म्हणजे सजातीय जेव्हा असतात, सजातीयला काय म्हणतो? किंवा सजातीय ध्रुव म्हणजे काय? सारखे ध्रुव. ठीक आहे. जर साऊथ जवळ साऊथच आणलं तर त्यांचं अट्रॅक्शन होणार का? नाही. त्यांचं काय होतं? रिपल्शन होतं. म्हणजे ते एकमेकांपासून दूर खेचतात. परंतु तेच नॉर्थ आणि साऊथ, when north and south both the poles come to each other, at that time there will be attraction. Okay, this is our, that is one experiment, or we say it is first apparatus. In that apparatus what we see, these are three magnets, but this will arrange in this way, this will arrange in vice versa. हे काय केलेले आहे आपण? vice versa म्हणजे नॉर्थ पोल जवळ नॉर्थ आणलेला आहे, नॉर्थ पोल जवळ नॉर्थ पोल आहे, किंवा साऊथ जवळ साऊथ असेल तर नॉर्थ जवळ नॉर्थच आहे. या पद्धतीने आपण याची अरेंजमेंट केलेली आहे. आता जेव्हा आपण हे प्रेस करतो त्यावेळेला काय होतं? when will be pressed, at that time what will happen? What happen? There will be attract each other? No. What is reason behind this? Because the poles are of same. ते पोल्स काय असणार आहे? सेम असणार आहे. आता ज्याप्रमाणे गुरुत्वाकर्षण शक्ती आपण म्हणतो, आपल्या शरीरावरती सुद्धा गुरुत्वाकर्षण शक्ती ही जी कार्य करत असते. ठीक आहे. आपण चालतो, आपण बोलतो, किंवा आपल्या वातावरणामध्ये, किंवा आपण जेव्हा वातावरण म्हणत आहोत तर या वातावरणाचा आपल्यावरती परिणाम होतो. आता काही वेळेला बघा, ज्या वेळेला स्फोट होतो एखाद्या गोष्टीचा, काय होतं बरं स्फोट होताना? कोण सांगेल? किंवा एखादा आपण फटाका आपण ज्या वेळेला लावतो किंवा एखादा बॉम्ब लावतो त्यावेळेला काय करतो बरं? काय होतो? आवाज येतो. पुन्हा त्याच्यातनं त्याचा आकार ॲज इट इज राहतो का? नाही. तो काय होतो? ब्लास्ट होतो. काय होतो? तो ब्लास्ट होतो. त्याचप्रमाणे ज्या वेळेला गुरुत्वाकर्षण शक्ती आपण म्हणत आहोत, मग हा जो पोल आहे किंवा